नमस्कार. द्रौपदीची थाळी या चॅनलवर आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. अन्य प्रांतीय लोक गोमंतकीयांना बहुधा खवय्ये म्हणून ओळखतात. त्यांची ही खवय्येगिरी गोमंतकीय महिलांच्या सुगरणपणातूनच निर्माण झाली असावी असं वाटतं. निसर्गाने लोटून दिलेल्या वैभवाचा आदरपूर्वक उपयोग करून विविध प्रकारचे खाद्यपदार्थ बनविण्यात गोमंतकीय महिलेचा हात कोणीही धरू शकणार नाही. कैरीचा वापर करून स्वयंपाकातील जसे अनेक प्रकार गोमंतकात बनविले जातात, तसेच ठेवणीचे म्हणजे गोमंतकीय भाषेत पुरुमेतासाठी लोणच्याचे विविध प्रकारही बनविले जातात. आज आपण गोमंतकातील पारंपरिक असे कैरीचे तिखट गोड लोणचे बनविण्याची सोपी पद्धत पाहूया. यासाठी लागणारे साहित्य असे आहे: 1 वाटी कैरीचे तासून केलेले तुकडे वा किस, साधारण पाव किलो वा 1 वाटी किसलेला गूळ, अर्धा इंच आल्याचे आणि 2 हिरव्या मिरच्यांचे तुकडे, अर्धा चमचा मोहरी, वासासाठी शंकरशाप किंवा खडा हिंग, पाव चमचा मेथी, 2 चमचे लोणच्याचा तयार मसाला, 1 चमचा फोडणीसाठी तेल, चवीपुरते मीठ. चला तर आता या साहित्याचा वापर करून आपण तिखट गोड लोणचे बनवूया. सर्वप्रथम जाड गुडाचे पातेले वा कढई गॅसवर ठेवावी. गॅस मध्यम आचेवर ठेवून भांडे तापले म्हणजे त्यात चमचाभर तेल घालून हिंग, मोहरी आणि मेथी टाकून ती तडतडली म्हणजे त्यात चांगले 2 वाट्या पाणी घालावे. नंतर त्यात हिरव्या मिरचीचे आणि आल्याचे तुकडे टाकून पाणी चांगले उकळू द्यावे. पाणी उकळल्यानंतर त्यात गूळ टाकावे आणि पुन्हा हे पाणी 10 ते 15 मिनिटे उकळू द्यावे. मधून मधून ढवळून मिरच्या शिजल्याची खात्री करून घ्यावी. मिरच्या शिजल्यानंतर त्यात कैरीच्या फोडी टाकून मध्यम आचेवर अर्धा तास शिजू द्यावे. कैरीच्या फोडी शिजल्यानंतर त्यात मीठ आणि तयार लोणची मसाला टाकावा आणि पुन्हा हे तयार लोणचे 5 मिनिटे उकळू द्यावे. हे पहा, आपले तिखट गोड लोणचे तयार झाले आहे. कैरीच्या ऐवजी आंबाडे, बिमले, राय आवळे वा करमले घालूनही हे लोणचे बनविले जाते. गोमंतकात बऱ्याच वेळा सकाळी नाश्त्याला चपाती वा दरवाजात मिळणारे पाव खाल्ले जातात. पाव अथवा चपाती बरोबर खाण्यासाठी बहुधा प्रत्येक गोमंतकीयांच्या घरामध्ये अशी बनवलेली लोणची असतात. ही लोणची फ्रीजमध्ये ठेवून 1-2 महिन्यांनी उकळून पुन्हा दुसऱ्या बरणीत वा डब्यात ठेवल्यास 6 महिने किंवा अधिक काळही टिकतात. आवडली का ही रेसिपी? आवडली तर लाईक, शेअर करून कॉमेंट्स टाका. अजून सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य करा. धन्यवाद.